मला साहेबांची विचारसरणी पटली आणि प्रत्येकाला व्यक्तिस्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला की मला कुठे जायचं आहे आणि शेवटी मला करायचं आहे सामाजिक कार्य. मी आहे ठाणेकर आणि आज साहेबांना मी राखीसुद्धा बांधली. आमचे सगळे ठाणेकरांचे ते भाऊच आहेत आणि विचारांची धारा जेव्हा जुळते तेव्हा एक नवीन प्रवाह तयार होतो आणि अशाच वेगवेगळ्या धारांनी साहेब नक्कीच काहीतरी एक वेगळं कार्य करणार आहे त्याची मला खात्री आहे. कारण त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एक दो ठसकेपणा आहे ना, त्याच्यात ते व्यक्तिमत्व मला फार आवडतं त्यांचं. आणि प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते काम करण्याची. सरांची जी पद्धत आहे ती मला पटती आहे म्हणून मी इथे आली. त्याच्यामध्ये काही पक्ष वगैरे नाही, मी इकडे व्यक्ती म्हणून आलेली आहे. म्हणून माझ्या अंतर्मनाने हा निर्णय घेतला की मला सरांबरोबर जोडलं जायचं आणि मला करायचं सामाजिक कार्य, कारण माझ्या रक्तातच सामाजिक आहे. कारण माझे वडील प्रिन्सिपल वामनराव माडी यांची ओळख राजकारणी नाही आहे, समाजकारणी म्हणून आहे. तर माझ्या रक्तात जे आहे ते मी सरांबरोबर नक्कीच छान काहीतरी करू शकेन याची मला खात्री आहे. आणि आमच्याबरोबर सर आहेत, आम्हाला नक्कीच आणखी छान मार्गदर्शन करून नवीन काहीतरी आणखीन नवनिर्मिती होईल याची मला खात्री आहे.